रशियाच्या हल्ल्यात युक्रेनच्या 7 व्यक्तींचा मृत्यू, 9 जण जखमी, रॉयटर्सचं वृत्त। तर रशियाची 5 लष्करी विमानं पडल्याचा युक्रेनचा दावा। भारतीय नागरिकांसाठी युक्रेनमधील दूतावासाकडनं मार्गदर्शक सूचना जारी। जिथे असाल तिथेच थांबण्याचे निर्देश। युक्रेनमधील 20,000 नागरिकांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू। रशियाच्या युक्रेनमधील कारवाईमुळे तेलाच्या किमतींचा भडका। कच्च्या तेलाची किंमत $100 पार, तर मुंबईसह जगभरातील शेअर बाजारही गडगडला। नवाब मलिकांच्या अटकेविरोधात महाविकास आघाडीचं मंत्रालयाबाहेर आंदोलन। राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नेते सहभागी। शिवसेनेच्या बड्या मंत्र्यांच्या अनुपस्थितीची चर्चा। नवाब मलिक यांच्या राजीनाम्यासाठी भाजपा आक्रमक। भाजपचं राज्यभरात आंदोलन। तर मलिकांच्या अटकेनंतर तलवार नाचवणाऱ्या मोहित कंबोज यांच्याविरोधात गुन्ह्याची नोंद। मुंबईच्या मालाडमधील मैदानाच्या नामकरणाचा वाद पुन्हा चिघळण्याची शक्यता। टिपू सुलतानच्या नावासह उद्घाटन झालेल्या मैदानाला झाशीच्या राणीचं नाव देण्याचा शिवसेनेचा प्रस्ताव। पालकमंत्री महापौरांशी चर्चा करणार। कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यानं 2 वर्षांनी आंगणेवाडीची जत्रा मोठ्या उत्साहात। नेते मंडळीही भराडी देवीच्या चरणी लीन। एबीपी माझाचं विशेष कव्हरेज। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।